सो हे व्हॉट इज अप गाईज. तर हा आहे आपला ऑल न्यूज चॅनल हर्ष पाटील नावाने. आणि मोस्टली लोकांना माहिती असेल जे व्हिडिओ बघतात की आपला अजून एक चॅनल आहे पाटील रसोई म्हणून. तर आणि जर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर तो चॅनल पण सबस्क्राईब करा आणि यो चॅनल पण सबस्क्राईब करा. या चॅनलवर मोस्टली मी असे डेली ब्लॉग टाईप टाकणार आहे. म्हणजे कुठं फिरायला गेलो, कुठं ट्रॅव्हलिंगचे म्हटले मोस्टली ट्रॅव्हलिंगचेच व्हिडिओ असतील आणि आपल्या बाईक राईड्सच्या वगैरे वगैरे एक्सेट्रा असे ट्रॅव्हलिंग रिलेटेड व्हिडिओ असतील या चॅनलवर, तर तुम्हाला नक्की आवडतील. आज आहे आपली पहिली व्हिडिओ आणि आपण चाललो छोट्याशा कॅम्पिंगला भाऊ लोकांसोबत. जागा अजून फिक्स नाही केलंय. उरण किंवा टिकोडा साईडला, डॅम वगैरे साईडला असं कुठेतरी जाऊ आपण. तर आजची व्हिडिओ पूर्ण अशी छोटीशी कॅम्प रिलेटेड असणार आहे, तर तुम्हाला आवडेल. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. कॅम्पिंगमध्ये काय काय करतोय, कुठं जातोय, तिथं आम्ही खायला वगैरे बनवणार आहोत, चिकन वगैरे. तर ते तुम्हाला बघायला भेटेल या ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग लास्टपर्यंत बघा. मी ब्लॉग सकाळी सकाळी चालू करणार होतो, पण अवतार माझा खूप बेकार होता म्हणून जरा केस वगैरे कापून आलो. चिकन वगैरे आणून मॅरिनेशन वगैरे केला. आणि तुम्हाला त्याची फुल व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्हाला आपल्या दुसऱ्या चॅनलवर म्हणजे पाटील रसोईच्या चॅनलवर भेटेल. मॅरिनेशनची रेसिपी आणि पूर्ण चिकन फुल चिकन बनवणार होता मी कॅम्पवर. तर त्याची पूर्ण रेसिपी तुम्हाला पाटील रसोई या चॅनलवर भेटेल. तर तो चॅनल पण नक्की व्हिजिट करा. या व्हिडिओच्या नंतर त्या चॅनलवर रेसिपीची व्हिडिओ येईल. पहिला थोडासा नाश्ता करू. अंडा ब्रेड मस्त चीज वगैरे टाकून जाम भारी लागतं. तुम्ही एकदा ट्राय करा नक्की. भाऊ लोक निघाल्यात आणि माझी जस्ट तयारी झालंय. मी आता बोल करणार आहे आणि कारण की मला अजून जाऊन आमच्या दादाकडून बर्नर पण घ्यायचा आहे. तर चला दाखवतो तुम्हाला आता मी काय काय करतो. तर दादाच्याकडून गॅस घेतला. आता आपण जाऊ आपल्या स्पॉटवर. भाऊ लोक पण आले थांबल्यात. सो जाऊ आता पुढं. हे झालं, मॅगी घेतली, अंडी घेतली आणि मॅगी मसाला घेतला. सगळा सामान बिमान सगळा रेडी आहे आमचा. आता जाऊ स्पॉटवर. दिगोडाला जातो डॅमवर. पावसाने एवढी घाण केलंय ना. आम्ही प्लॅन केलं तर पावसासाठी, पण एवढा कडक ऊन येतंय ना बेकार सीन. तर जाऊ दे, आता जाऊ डॅमवर. बघू पाणी तिथं असेल मे बी. फक्त गर्दी नसली पाहिजे तर मग मजा येईल. आमचा सेटअप आहे. लाकडं वगैरे घेतल्यात, ते चिकन हे करायला. मॅगी घेतलंय, प्लेट वगैरे. आणि हो गॅस तुम्हाला बोललेलो ना बर्नरवाला, तो. तर आता जाऊ. आम्ही पोचलो डॅमच्या एरियात आणि असं वाटते इथं खूप गर्दी आहे कारण की नुसत्या पार्किंगमध्ये गाड्या लागल्यात. जाऊन बघू आता तिकडं मेन स्पॉटवर. जर चांगली जागा भेटली रिकामी तर करू, नाहीतर मग दुसरी बघायला लागेल. आता तिकडे जाऊन बघतो आम्ही पहिला. इथं क्राऊड तर खूप जास्त आहे, पण तरी पण बघतो आम्ही. सामान आणतो ना त्या साईडला कुठेतरी जातो. त्या साईडला जास्त ही नाही आहे, गर्दी नाही आहे. तर बघू, नाहीतर मग इथं वरती कुठेतरी त्याला सामान आणू. आता इकडचा रस्ता मस्त आहे, एकदम प्रॉपर जंगलात आल्यासारखा. तर आता सगळं सामान काढून तिकडचा स्पॉट घेतला आपण. तर सामान काढून डायरेक्ट आता तिकडे जाऊन तुम्हाला भेटतंय. एक नंबर स्पॉट भेटलाय. तर फ्लो बघू शकता तुम्ही किती स्पीड आहे. आणि आम्ही त्या साईडनी पूर्ण क्रॉस करत करत इथं आलो. आणि इथं आता आपला सेटअप केलं, तुम्हाला दाखवतोय मी. तर इथं प्रॉपर सेटअप करणार होता, चूल वगैरे पेटवून आणि हिवाळा गॅस. तर आता आपण चिकन वगैरे आणलेला, तर तो आता फॉईलमध्ये गुंडलून आणि मग पुढचं तुम्हाला सांगतो. आता फॉईलमध्ये गुंडलून आपल्याला पहिला आग पेटवायची आहे. काय करता तुम्ही? आम्ही बायकांची कामं करतो, आग लावतो. आपली आग पेटलंय. आता ह्याच्यात आपण चिकन टाकू. फर्स्ट टाइम ट्राय करतो, होप सो जसं प्लॅन केलं तसंच होईल सगळं. हो साईडला कर ना.
तर आता आपण याच्यात चिकन टाकू आपला. टाक असं फेक डायरेक्ट. हा वरती सांभाळून टाकतं का आता? ते भाज्या पण टाक. थांब भाज्या साईडला ठेवला तरी साईडला ठेवला तरी. तर आता चिकन ठेवलंय, बघू आता कसं होतंय. होप सो एकदम भारी होईल तसं एक्सपेक्ट केलं तसं. वर्षी कसे सीझन हे टाक नाही. आता आम्ही सगळी मिळून मॅगी एन्जॉय करतो. हॅलो मस्त पाण्यात पाय वगैरे टाकून मॅगी आल्यावर चिकन खाऊ. सो लेट्स गो. एवढा बेस्ट एक्सपिरियन्स होता ना येवाला, एवढा बेस्ट एक्सपिरियन्स. फर्स्ट टाइम आता काहीतरी मी ट्राय केला चिकन वगैरे बनवायचा. आणि सिरियसली फक्त उन्हाने थोडीशी घाण गेली, बाकी चिकन तुम्ही बघितलाच असेल. एवढा टेंडर झालेला ना, एवढा टेंडर. ढग आता आल्यात काले. आमची ट्रिप ऑलमोस्ट संपली आणि आता ढग आल्यात. असा डोका फिरते ना माझा. सो आता इथे एक एकदम सीन झालं, तुम्ही तुम्हाला नंतर सांगेन. सध्या आम्ही पाण्यात जाऊन चिल करतो आणि तुम्ही पण एन्जॉय करा. सो जर तुम्हाला पण या लोकेशनवर यायचं असेल तर मी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देईन. तुम्ही पण इथे येऊन एन्जॉय करू शकता. आणि इथं बघा असं पाणी उडतं पाण्यात आल्यावर. फक्त तुमच्या सोबत कोणतरी पाहिजे, नाही तर तो पाणी नाही उडणार. वगैरे करायला थोडासा असा वाटलेला की आता नाही होणार, पण झाला प्रॉपर. आणि तुम्ही माझ्या पाटील रसोईच्या याच्यावर बघू शकता कसा भारी झालेला. मी त्याची रेसिपी आणि पूर्ण बनवायची प्रोसेस मी टाकणार आहे पाटील रसोईच्या चॅनलवर. तर पाटील रसोईचा चॅनल एकदा चेकआउट करा. या ब्लॉगनंतर ती व्हिडिओ येईल, तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आता आम्ही कपडे बदलले आणि आता चाललो घरी. बेस्ट ट्रिप होती. माझा फर्स्ट ब्लॉग होता आणि तो एवढा भारी होता. खरंच खूप मजा आली. आणि एक सीन झाला तिथं, तो दगड होता तिकडे ट्रायपॉड ठेवून भावाने फोन ठेवला टाइमलॅप्स काढायसाठी, आणि तो ट्रायपॉड पडला आणि तो फोन दगडांच्या मधीत फ्लोमधून नदीतून चाललेला. तर नशीब त्याने असं उडी मारून फोन काढला, नाहीतर आज लॉस झाला असता. ट्रिप एकदम. तो आय होप सो तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल. माझ्या चॅनलची न्यू चॅनलची फर्स्ट व्हिडिओ आहे. तर जसं पाटील रसोईला तुम्ही सपोर्ट करता तसं याला पण सपोर्ट करा. व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट्स करा की तुम्ही कधी कुठे असे स्पॉटवर गेलाय का कॅम्पिंग वगैरेला. थँक्स अ लॉट.